Hello, welcome to all. I am Sachin Sambhaji Patil. I welcome to all of you for this session. So, in this today's session, we are going to see 8051 microcontroller, assembler, and different directives. Okay, so welcome to all of you for this session. So, 8051 microcontroller, assembler directives. Okay, so look at this diagram. Assembling and running 8051 program. When you are writing in 8051 program, first we are writing in editor program, window, assembler program, linker program, OH program. These are the different steps, blocks. Actually ज्यावेळी आपण 8051 मायक्रोकंट्रोलर मध्ये प्रोग्राम लिहितो त्याच्यामध्ये पहिल्यांदा फर्स्ट ब्लॉक इम्पॉर्टंट आहे की एडिटर प्रोग्राम, असेंबलिंग आणि याचं रनिंग कसं होतं. असेंबलिंग म्हणजे एडिटर प्रोग्राम म्हणजे एडिटर विंडो की ज्या विंडोमध्ये आपण 8051 मायक्रोकंट्रोलरचा प्रोग्राम लिहितो तो प्रोग्राम आपण .asm म्हणजे असेंबली. ओके, आपण .asm या फाईल एक्सटेन्शननं तो प्रोग्राम सेव्ह करतो. तो प्रोग्राम .asm असेंबलीनं सेव्ह केल्यानंतर आपण असेंबलर प्रोग्राम, ओके, असेंबलर प्रोग्राम, दिस ब्लॉक इज इम्पॉर्टंट. तर या ठिकाणी तुम्हाला एडिटर प्रोग्राम आणि असेंबलर प्रोग्राम याच्यामध्ये माय फाईल .asm असं दाखवलेलं आहे. माय फाईल म्हणजे काय? माय फाईल हे फाईलचं नाव आहे. माय फाईल .asm म्हणजे हे असेंबलर फाईल आहे. ओके, असेंबलर प्रोग्राम हा जो ब्लॉक आहे या ब्लॉकचं जे आउटपुट असणार आहे ते माय फाईल .lst म्हणजे लिस्ट फाईल आणि माय फाईल .obj म्हणजे ऑब्जेक्ट फाईल. तर असेंबलर प्रोग्राम दोन प्रकारच्या फाईल प्रोड्यूस करतो. एक आहे लिस्ट फाईल आणि ऑब्जेक्ट फाईल. ओके, आता एडिटर प्रोग्राम याचा ब्लॉकचं फंक्शन समजलं असेल की एडिटर विंडोमध्ये आपण प्रोग्राम लिहितो, तो प्रोग्राम आपण .asm असा सेव्ह करतो. ओके, .assembly लँग्वेज प्रोग्रामिंग. त्याच्यानंतरचा ब्लॉक आहे तो असेंबलर प्रोग्राम. असेंबलर प्रोग्रामचं जे आउटपुट आहे ते लिस्ट फाईल आणि ऑब्जेक्ट फाईल असं असतं. ओके, देन लिंकर प्रोग्राम. इन द लिंकर प्रोग्राम व्हॉट इज हॅपनिंग, देर इज अ लिंकर प्रोग्राममध्ये दोन प्रकारचे देर इज अ वन और मोर ऑब्जेक्ट फाईल. या ठिकाणी एक किंवा एक पेक्षा जास्त, ओके, या ठिकाणी बघू शकतो मी ऑब्जेक्ट फाईल आणि अदर ऑब्जेक्ट फाईल, वन और मोर ऑब्जेक्ट फाईल हे कंबाईन केल्या जातात आणि या ठिकाणी तुम्हाला ABS फाईल मिळते म्हणजे ॲब्सोल्यूट फाईल. ओके, लिंकर प्रोग्राम व्हॉट इज हॅपनिंग हियर वन और मोर ऑब्जेक्ट फाईल आर कंबाइनिंग टुगेदर अँड प्रोड्युसिंग दी ॲब्सोल्यूट फाईल. ओके, देन OH प्रोग्राम ब्लॉक. OH प्रोग्राम ब्लॉक हा इम्पॉर्टंट आहे कारण O म्हणजे ऑब्जेक्ट आणि H म्हणजे हेक्स फाईल. तर OH प्रोग्राम ब्लॉक काय करतो की ऑब्जेक्ट फाईलचं कन्व्हर्जन हेक्स फाईलमध्ये करतो. ऑब्जेक्ट फाईल म्हणजे काय? ऑब्जेक्ट फाईल म्हणजे ॲब्सोल्यूट फाईल. ओके, अँड देन इट इज प्रोड्युसिंग द हेक्स फाईल. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इम्पॉर्टंट आहे की देर इज व्हॉट इज इम्पॉर्टंट हियर. फर्स्ट ऑफ ऑल देर इज इम्पॉर्टंट एडिटर प्रोग्राम हा महत्वाचा आहे. ओके, ब्लॉक हा ब्लॉक काय करतो की ॲक्च्युली याच्यामध्ये एडिटर विंडोमध्ये आपण प्रोग्राम लिहिल्यानंतर तो .asm या एक्सटेन्शन सेव्ह केला जातो. असेंबलर प्रोग्राम इज प्रोड्युसिंग द लिस्ट फाईल अँड ऑब्जेक्ट फाईल. लिंकर प्रोग्राममध्ये एक किंवा एकपेक्षा जास्त ऑब्जेक्ट फाईल्स ह्या कंबाईन करून आपल्याला या ठिकाणी वी आर गेटिंग हिअर दी ॲब्सोल्यूट फाईल किंवा ऑब्जेक्ट फाईल मिळते. आणि OH प्रोग्राम दिस ब्लॉक कन्व्हर्टिंग ऑब्जेक्ट फाईल म्हणजे ॲब्सोल्यूट फाईलचं कन्व्हर्जन हेक्स फाईलमध्ये करण्याचं काम OH प्रोग्राम करतो. O म्हणजे ऑब्जेक्ट ॲब्सोल्यूट आणि H म्हणजे हेक्स फाईल, हेक्साडेसिमल फाईल. तर आपल्याला हेक्स फाईलमध्ये काय करायचं आहे, कारण ASM फाईल जी असते असेंब्ली फाईल ही फक्त प्रोग्रामरसाठी असते. हे मायक्रोकंट्रोलरला समजत नाही. मायक्रोकंट्रोलर इज नॉट अंडरस्टँडिंग असेंब्ली फाईल. सो this is only for programmer and hex file microcontroller to burn a microcontroller or to microcontroller is only understanding hex code. microcontroller फक्त hex code समजतो. त्याच्यासाठी आपल्याला असेंब्ली फाईलचं कन्व्हर्जन हेक्स फाईलमध्ये करावं लागतं. ओके, तर असेंब्ली फाईलचं इथं लिस्ट फाईल, ऑब्जेक्ट फाईल, असेंब्ली प्रोग्राम विल ओके कन्वर्ट इनटू द assembler file into the list file, object file. Linker program will convert one or more object file into the absolute or object file. OH program is converting the object file to hex file. Okay, and finally we are getting hex file that we are writing or burning into the microcontroller program memory.
Now we can see editor program window. It is a window in which we are writing a program. ही एक विंडो आहे की ज्याच्यामध्ये आपण प्रोग्राम लिहितो, त्याला म्हणायचं एडिटर प्रोग्राम विंडो. एडिटर्स लाईक म्हणजे MS DOS असेल, ओके, किंवा मायक्रोसॉफ्ट ऑपरेटिंग सिस्टीम असेल, ओके, टू राईट और क्रिएट एडिट प्रोग्राम. त्याच्यानंतर प्रोड्यूस ASCII म्हणजे अमेरिकन स्टँडर्ड कोड फॉर इन्फॉर्मेशन इंटरचेंज. एडिटर मस्ट बी एबल टू प्रोड्यूस. एडिटर प्रोग्राम काय असणार आहे? इट शुड बी एबल टू प्रोड्यूस द ASCII फाइल्स. देन असेंबलर. असेंबलरचा मेन रोल काय आहे की असेंबलर इट इज कन्वर्टिंग द असेंब्ली लँग्वेज इन्स्ट्रक्शन्स इनटू मशीन कोड. म्हणजे असेंबलरचा रोल काय आहे की जो काही असेंब्ली कोड तुम्ही लिहिलेला आहे, असेंब्ली लँग्वेज प्रोग्रामिंग, त्या फाईलचं कन्व्हर्जन ऑब्जेक्ट फाईलमध्ये ॲज वेल एज लिस्ट फाईलमध्ये करण्याचं काम असेंबलर करतो. लिस्ट फाईलला दुसरंच नाव आहे सोर्स फाईल. ओके, नाव असेंबलरच्या बरोबर नेक्स्ट स्टेप आहे लिंकर. ओके, लिंकर, व्हॉट इज अ लिंकर? इट इज अ थर्ड स्टेप. असेंबलरच्या नंतर स्टेप असते रिक्वायर्ड थर्ड स्टेप, दॅट इज अ लिंकिंग. सो लिंक प्रोग्राम आपण पाहिलं की त्याच्यामध्ये एक किंवा एकपेक्षा जास्त ऑब्जेक्ट फाईल कंबाईन करून ऑब्सोल्यूट फाईल किंवा ऑब्जेक्ट फाईल मिळते. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही लिंकर प्रोग्राममध्ये या ठिकाणी असेंबलरचं जे आउटपुट आहे ते काय करणार आहे? असेंब्ली जो आपण कोड लिहिलेला आहे त्याचं असेंब्ली फाईलचं कन्व्हर्जन लिस्ट फाईल आणि ऑब्जेक्ट फाईलमध्ये केलं जाईल. यालाच म्हणायचं सोर्स फाईल. अँड वन और मोर ऑब्जेक्ट फाईलचं कन्व्हर्जन युझिंग लिंकर प्रोग्राम आपण ॲब्सोल्यूट फाईल किंवा ऑब्जेक्ट फाईलमध्ये करतो. ओके, आणि त्याच्यानंतर OH प्रोग्राम जो ब्लॉक आहे हा ऑब्जेक्ट फाईल किंवा ॲब्सोल्यूट फाईलचं कन्व्हर्जन हेक्स फाईलमध्ये करण्याचं काम करतो. सो मायक्रो कंट्रोलर बर्न करण्यासाठी आपल्याला हेक्स फाईल लागते. मायक्रो कंट्रोलर फक्त हेक्स फाईल समजते. असेंब्ली फाईल ही फक्त प्रोग्रामरसाठी असते, जे प्रोग्रामर लिहितो त्याच्यासाठी असते. असेंब्ली लँग्वेज मायक्रो कंट्रोलरला समजत नाही. ओके, सो हेक्स फाईल वी नीड टू कन्वर्ट. त्यासाठी आपल्याला या स्टेपमधून जावं लागतं. एडिटर प्रोग्राम, असेंबलर प्रोग्राम, लिंकर प्रोग्राम आणि OH प्रोग्राम. एडिटर प्रोग्राम प्रोड्युसिंग असेंब्ली फाईल, असेंबलर प्रोग्राम इज प्रोड्युसिंग लिस्ट फाईल, ऑब्जेक्ट फाईल. लिंकर प्रोग्राम मध्ये एक किंवा एकपेक्षा जास्त वन और मोर ऑब्जेक्ट फाईल कंबाइनिंग टुगेदर प्रोड्युसिंग ॲब्सोल्यूट फाईल और ऑब्जेक्ट फाईल. अँड OH प्रोग्राम इज प्रोड्युसिंग ॲब्सोल्यूट फाईल किंवा ऑब्जेक्ट फाईलचं कन्व्हर्जन हेक्स फाईलमध्ये करण्याचं काम OH प्रोग्राम करतो. OH प्रोग्राम इज कन्वर्टिंग ऑब्जेक्ट फाईल ॲब्सोल्यूट फाईल इनटू द हेक्स फाईल. ओके, त्यानंतर एडिटर प्रोग्राममध्ये ज्या ठिकाणी वेअर वी आर रायटिंग अ प्रोग्राम दॅट विंडो इज कॉल्ड एडिटर. देन असेंबलर इज कन्वर्टिंग द that is the producing the object file and list file. Linker, it is producing the that is produces absolute object file. Linker काय करणार आहे? one or more object file combining together producing absolute object file. Okay, and that object file will be converting into the hex file using OH program. OH program is converting absolute file, okay, object file into the hex file. Okay, तर ABS म्हणजे काय? ॲब्सोल्यूट फाईल. OH, O स्टँड फॉर हिअर ऑब्जेक्ट आणि S स्टँड फॉर हेक्स फाईल. तो ऑब्जेक्ट फाईलचं कन्व्हर्जन हेक्स फाईलमध्ये केलं जातं. सो दिस इज दी सिम्पल इम्पॉर्टंट फॉर दिस. ओके, सो दिस इज फॉर वी कॅन असेंबलिंग अँड रनिंग 8051 प्रोग्राम. इट इज नेसेसरी फॉर दॅट. ओके, इट इज नेसेसरी फॉर दॅट. देन असेंबलर डायरेक्टिव्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. असेंबलर डायरेक्टिव्स म्हणजे काय आहे की याच्यामध्ये आपल्याला ओरिजिन द ओरिजिन डायरेक्टिव्ह इज युज्ड टू इंडिकेट द बिगिनिंग ऑफ द ॲड्रेस. हा कधी वापरतात? एखाद्या ॲड्रेसच्या सुरुवातीला ज्यावेळी तुम्हाला प्रोग्राम लिहायचा असतो तेव्हा सुरुवातीला प्रोग्राम लिहित असताना ओरिजिन स्टार्ट करावं लागतं की ज्या ठिकाणी प्रोग्राम आपण लिहितोय. म्हणजे ORG0H असं मेन्शन करावं लागतं. S स्टँड फॉर हेक्साडेसिमल, 0 स्टँड फॉर 4 टाइम्स 0. हा स्टार्टिंग ॲड्रेस आहे, मेमरी ॲड्रेस आहे प्रोग्रामचा 0000. त्याच्यानंतर ORG0H इट टेक्स द नंबर ऑफ इन हेक्साडेसिमल और डेसिमल फॉर्मॅट. A स्टँड फॉर हेक्साडेसिमल. ओके, आणि जर हेक्साडेसिमल लिहिलेला नसेल, H नसेल, इफ इज नॉट मेन्शन दॅट नंबर इट इज इन डेसिमल. द असेंबलर कन्वर्ट्स द डेसिमल नंबर टू हेक्साडेसिमल. ओके, मग इफ यू आर नॉट मेन्शनिंग H that will be considered decimal and the assembler converting decimal to hexadecimal. Okay, then equate this directives require EQU. It is used to define a constant. ज्यावेळी तुम्हाला एखादा कॉन्स्टंट डिफाइन करायचा असतो प्रोग्राम लिहित असताना त्यावेळी EQU लागत असतं. इक्वेट विदाउट ऑक्युपाइंग अ मेमरी लोकेशन. विदाउट ऑक्युपाइंग मेमरी लोकेशन we need to define EQU. Equate associates
a constant value with a data label so that the label appears in the program. Okay, so equate associated with the constant value data value, so label appear in the programs, equate is required. If you are assigning or when you are defining any constant, equate is required. Next, defined by db. हे सगळे असेंबलर डायरेक्टिव्स आहेत की ज्यावेळी तुम्ही प्रोग्राम लिहित असता त्यावेळी तुम्हाला ह्या डायरेक्टिव्स वापरावे लागतात. म्हणजे तुम्हाला सांगितलं पहिल्यांदा ओआरजी डायरेक्टिव्ह आहे, ओरिजिन इंडिकेट करतो. नंतर सांगितलं आपण इक्वेट, तुम्हाला ज्यावेळी एखादा कॉन्स्टंट डिफाईन करायचं त्यावेळी इक्वेट वापरावं लागतं. प्रोग्राम चालू करायचं आहे त्यावेळी कुठून चालू करताय प्रोग्राम, कोणत्या मेमरी लोकेशन पासून, ते इंडिकेट करण्यासाठी आपल्याला ओआरजी ओरिजिन वापरावं लागतं, ORG 0H. ओके, देन डीबी कधी यूज करतो आपण, डिफाईन बाईट. इट इज मोस्टली युज्ड व्हेन डेटा डायरेक्टिव्ह इन द असेंब्लीज. ज्यावेळी व्हेन यू आर डिफायनिंग एनी डेटा, सपोज तुम्हाला एखादा डेटा बायनरीमध्ये डिफाईन करायचा आहे तर तो शेवटी बी लिहावा लागतं. बी लिहिला की बायनरीमध्ये असेल, एच लिहिला की हेक्साडेसिमलमध्ये असेल, ओके, डी लिहिला की डेसिमलमध्ये असेल. सो इट इज इंडिकेटिंग द डिफाईन बाईट. सो व्हॉट इज अ डेटा विच इज डिफाईन्ड, इट इज इन विच टाईप फॉर्मॅट. नंतर एंड डायरेक्टिव्ह, हा पण असेंब्ली डायरेक्टिव्ह आहे. याच्यामध्ये एंड ऑफ द सोर्स असेंब्ली फाईल, हे तुम्हाला ॲट द एंड ऑफ द सोर्स फाईल यूज करावं लागतं. एंड डायरेक्टिव्ह इन द लास्ट लाईन ऑफ द प्रोग्राम, हे तुम्हाला प्रोग्रामच्या शेवटच्या लाईनमध्ये आपण यूज करतो एंड सेंटेन्स एंड. ओके, इट इज इंडिकेटिंग एंड ऑफ द प्रोग्राम, प्रोग्रामचा एंड इंडिकेट करतो. एनिथिंग आफ्टर द एंड प्रोग्राम इट विल बी इग्नोर्ड बाय द असेंबलर. याच्यामध्ये प्रोग्राम एंड स्टेटमेंट नंतर जर तुम्ही काही लिहिलं तर ते इग्नोर केलं जातं. ओके, सो दॅट आर इम्पॉर्टंट डायरेक्टिव्स. आपण कोणकोणत्या डायरेक्टिव्स पाहिल्या, ORG डायरेक्टिव्ह पाहिली. ही आपल्याला प्रोग्राम लिहित असताना प्रोग्रामच्या सुरुवातीला लागते, ते आपल्याला ORG 0H असं लिहावं लागतं. ओके, त्याच्यानंतर इक्वेट डायरेक्टिव्ह आपण पाहिले की हे डायरेक्टिव्ह कधी लागते, ज्यावेळी तुम्हाला एखादा कॉन्स्टंट डिफाईन करायचा आहे त्यावेळी इक्वेट डायरेक्टिव्ह लागते. ओके, डिफाईन बाय डायरेक्टिव्ह, when we are defining any byte, any data, ज्यावेळी आपल्याला एखादा डेटा तो डेसिमलमध्ये आहे, हेक्साडेसिमलमध्ये आहे, बायनरीमध्ये आहे, हे डिफाईन करायचं असतं त्यावेळी डिफाईन बाईट हे डायरेक्टिव्ह लागतं डीबी. देन एंड डायरेक्टिव्ह, हे कधी आपण यूज करतो, ज्यावेळी आपल्याला एंड ऑफ द प्रोग्राम करायचं असतं. when we want to end of that program, प्रोग्रामच्या शेवटी END असं लिहावं लागतं एंड. हे पण डायरेक्टिव्ह आहे. It is indicating the program it will be end, and after end whatever we are writing that will be get ignored by the compiler. ते compiler तिथून पुढे काय जर लिहिले end नंतर तर तो इग्नोर केलं जातं, because end is the last line of the program. end ही प्रोग्रामची शेवटची लाईन असते. ओरिजिन ORG हे डायरेक्टिव्ह हे प्रोग्रामच्या आपण सुरुवातीला वापरतो. तर ORG डायरेक्टिव्ह काय आहे, ॲट द बिगिनिंग ऑफ प्रोग्राम. ORG डायरेक्टिव्ह कधी वापरतो आपण, ॲट द बिगिनिंग ऑफ प्रोग्राम. अँड एंड डायरेक्टिव्ह वी आर युझिंग ॲट द एंड ऑफ द प्रोग्राम. देन डिफाईन बाय डायरेक्टिव्ह, ज्यावेळी तुम्हाला एखादा डिफाईन बाईट करायचं असेल, डेटा डिफाईन करायचा असेल, तो डेसिमलमध्ये आहे, बायनरीमध्ये आहे, हेक्साडेसिमलमध्ये आहे, तर त्या प्रोपोर्शनल वी आर युझिंग द डायरेक्टिव्ह. डेसिमलमध्ये असेल डी वापरणार, हेक्साडेसिमल H, बायनरीमध्ये बी वापरणार. ओके, आणि इक्वेट डायरेक्टिव्ह, व्हेन वी वॉन्ट टू डिफाईन एनी कॉन्स्टंट, ज्यावेळी तुम्हाला एखादा कॉन्स्टंट डिफाईन करायचा असतो त्यावेळी इक्वेट डायरेक्टिव्ह आपल्याला लागत असतं. ओके, सो दॅट इज दिस इज इम्पॉर्टंट. सो वन्स अगेन विल सी व्हॉट वी हॅव सीन. आपण काय पाहिलं की वी हॅव सीन असेंब्लिंग अँड रनिंग 8051 प्रोग्राम. याच्यामध्ये आपण इम्पॉर्टंट ब्लॉक्स पाहिले की एडिटर प्रोग्राम आहे, असेंब्लर प्रोग्राम, लिंकर प्रोग्राम, OH प्रोग्राम. एडिटर प्रोग्राम काय करतो की ज्या विंडोमध्ये आपण प्रोग्राम लिहितो तो एडिटर प्रोग्राम आहे. इट इज प्रोड्युसिंग द असेंब्ली, ASM फाईलमध्ये सेव्ह होतो. असेंब्लर प्रोग्राम काय करतो, लिस्ट फाईल आणि ऑब्जेक्ट फाईल प्रोड्यूस करतो. लिंकर प्रोग्राम जो आहे तो एक किंवा एकपेक्षा जास्त ऑब्जेक्ट फाईल कंबाईन करून आपल्याला ॲब्सोल्यूट फाईल किंवा ऑब्जेक्ट फाईल मिळते. आणि OH प्रोग्राम ऑब्जेक्ट फाईलचं कन्व्हर्जन परत हेक्स फाईलमध्ये करतो. परत ते एक्सप्लेन करतो मी. एडिटर प्रोग्राममध्ये आपण प्रोग्राम लिहिल्यानंतर तो प्रोग्राम ASM असेंब्लीमध्ये सेव्ह केला जातो, .asm एक्सटेन्शन. असेंब्लर प्रोग्राम त्या ASM प्रोग्रामचं लिस्ट फाईल आणि ऑब्जेक्ट फाईलमध्ये कन्व्हर्जन करतो. लिंकर प्रोग्राम एक किंवा एकपेक्षा जास्त ऑब्जेक्ट फाईल कंबाईन करून ॲब्सोल्यूट फाईल प्रोड्यूस करतो, ऑब्जेक्ट फाईल. आणि OH प्रोग्राम हा ऑब्जेक्ट फाईलचं कन्व्हर्जन हेक्स फाईलमध्ये करतो. ओके, सो in this session what we have seen in today's session, we have seen that is how to convert these
assembling and 8051